साधारणतः 2015ची गोष्ट असेल. मी अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरामध्ये ॲज अ इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून काम करत होतो. मी एप्रिल महिन्यात धुळ्याला परत आलो. या शाळांची डेव्हलपमेंट तेव्हाच होईल ज्यावेळेस पूर्ण गाव शाळेमध्ये येईल आणि गावकरी शाळेचा विचार सिरियसली करायला लागतील. 769 विद्यार्थी हे इंग्लिश मीडियम शाळा सोडून जिप शाळांमध्ये परत आहेत. साधारणतः 2015ची गोष्ट असेल. मी अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरामध्ये ॲज अ इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून काम करत होतो. आमची स्वतःचीच तिथे प्रायव्हेट इक्विटी शॉप होता, इंटरनॅशनल कॅपिटल पार्टनर्स म्हणून. आणि मी एक युनायटेड नेशनचा सर्वे वाचला होता. त्या सर्वेमध्ये असं म्हटलं होतं की भारत देशामध्ये प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर ग्रामीण भागामध्ये शाळा सोडून देण्याचं प्रमाण, विद्यार्थ्यांचं प्रमाण हे ऑलमोस्ट 30 ते 35% एवढं आहे. आणि जर असंच चालू राहिलं तर भारताला एक विकसित देश होण्यासाठी, म्हणजे डेव्हलप कंट्री होण्यासाठी 2060 वाट बघावी लागेल. मी सुद्धा खूप सरप्राईज होतो आणि माझ्या मित्रांसोबत पण माझ्या चर्चा झाल्या. आणि हे खरंच असं असेल का, आणि असेल तर का असेल, हे जाणून घेण्यासाठी ज्यावेळेस मी धुळ्याला आलो, सप्टेंबर 2015ची गोष्ट असेल. मी आमचा धुळे जिल्हा तसा आदिवासी जिल्हा आहे. साक्री तालुका, शिरपूर तालुका हे बहुतांश आदिवासीच भाग आहे तिथे. आणि ज्यावेळेस मी फिरलो, साधारणतः 15-20 शाळांमध्ये फिरलो. ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा असतात, तिथे प्रायव्हेट शाळा वगैरे नसतात. आणि त्यावेळेस मला एक गोष्ट अशी आढळली की जे मुलं 4थीपर्यंतचं शिक्षण ज्यांचं होतं, 10-11 वर्षाचा मूल किंवा मुलगी असते, आणि त्यानंतर ते मुलं 10-11 वर्षाचे झाले की कापूस वेचणीला जात असतात, शेतामध्ये काही पण जे कामं असतात ते करायला जात असतात. आणि त्याचे त्यांना साधारणतः 30-40 रुपये रोज भेटतो. आणि त्यावेळेस त्यांच्यासाठी ती जी रक्कम असते ती त्या वयात खूप मोठी रक्कम असते. आणि पालकांसाठी एक खूप चांगली सपोर्टिव्ह इन्कम असते. आणि बऱ्याच तिथे लोकांना असं वाटतं की शिकून काही कोणाचं खूप जास्त भलं होत नाही. कारण काही जे गावात शिकलेले तरुण असतात, जे BA BCom वगैरे झालेले असतात, ते ज्यावेळेस शहरात कुठे नोकरी लागत नाही म्हणून गावात परत येतात, त्यावेळेस ते असे शहरामध्ये इन शर्ट करून वगैरे चांगले कपडे घालून फिरत असतात. शेतीकाम ते करत नाही कारण ते चांगले शिकलेले असतात, त्यामुळे त्यांना त्याची लाज वाटते. आणि मग पालकांना वाटतं की यांचा मुलगा शिकला आणि हा तर काहीच कामाचा राहिला नाही, त्यामुळे त्यांचे लग्नही जमत नाही. म्हणून बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यापेक्षा आपण आपल्या मुलाला आधीच शेतीमध्ये लावलं तर ते चांगले नंतर त्रास होणार नाही. आणि जे मी न्यूयॉर्कमध्ये वाचलं होतं युनायटेड नेशनच्या सर्वेमध्ये, ते काही अंशी तिथे मला खरं होताना दिसलं. आणि ज्यावेळेस महाराष्ट्र इज द मोस्ट अर्बनाइज स्टेट इन इंडिया, जर महाराष्ट्रात ही अवस्था असेल तर बिहार, UP वेगवेगळ्या राज्यांमध्ये काय अवस्था असेल हे आपण विचार करू शकतो. आणि मग मी विचार केला की आपण कसं इंटरव्हीन करू शकतो या सिस्टममध्ये. म्हणजे मी जर जाऊन नुसतं सरांना सांगितलं किंवा गावकऱ्यांना सांगितलं असं करू नका, मुलांना शाळेत पाठवा, तर काही कोणी तिथे मला उभं करणार नाही किंवा काही जास्त कोणी विचारणार नाही. मग मी एक विचार केला की मी अजून जे तरुण शिक्षक असतात त्यांच्याशी चर्चा करायला लागलो. आणि आमच्या धुळे जिल्ह्यात साक्री तालुक्यात एक इंदवे म्हणून गाव आहे, त्या शाळेमध्ये एक तरुण शिक्षक होता, विजय गावित नावाचा. त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये एक प्रोजेक्टर आणला होता आणि त्या प्रोजेक्टरद्वारे CD किंवा असे पेनड्राईव्हद्वारे वेगवेगळ्या गोष्टी ते विद्यार्थ्यांना दाखवायचे. आणि मग मी असा विचार केला की आपण पण असंच काहीतरी करूया. माझा जो मूळ हेतू होता तो, एक गोष्ट जी लक्षात आली की या शाळांची डेव्हलपमेंट तेव्हाच होईल ज्यावेळेस पूर्ण गाव शाळेमध्ये येईल आणि गावकरी शाळेचा विचार सिरियसली करायला लागतील. कारण काय असतं की जे जिप शिक्षक आहे दे आर व्हेरी वेल पेड, ते चांगल्या प्रकारचं त्यांना वेतन भेटतं. पण बऱ्याच वेळेस काय असतं की त्यांच्याकडे बघायला तिथे कोणी नसतं आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये. त्यामुळे तो दर्जा जो असतो पालकांचं, आपण ज्यावेळेस प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या मुलांना पाठवतो आपलं लक्ष असतं त्यांच्यावर, आणि मग तसं ती सुसंगती तिथे दिसत नाही. आणि मग मी ह्या उपक्रमामध्ये काम करायचं ठरवलं. माझी तशी सॅलरी आणि आम्हाला जो वार्षिक बोनस भेटायचा ॲज अ इन्व्हेस्टमेंट बँकर म्हणून वॉल स्ट्रीटवर काम करताना खूप चांगल्या प्रकारचं माझी सॅलरी होती. मग मी त्याचा एक छोटा भाग म्हणून एक 9 लाख रुपये खर्च करायचं ठरवलं होतं. आणि त्यावेळेस 9 लाखामध्ये 9 शाळा डिजिटल होतील असं माझं ध्येय होतं. कोणत्या शाळा डिजिटल करायच्या
कोणत्या शाळांमध्ये डिजिटल वर्ग करायचे, ते ज्यावेळेस मी शोधायला गेलो त्यावेळेस लोकांना खूप चांगलं वाटलं की हर्षल अमेरिकेहून आला आणि एवढा ग्रामीण भागामध्ये फिरतोय. त्यावेळेस लोकही सांगायचे की माझाही मुलगा पुण्याला आहे, माझा मुलगा मुंबईला आहे, आम्हीही तुम्हाला मदत करतो. आणि मग त्यावेळेस मी असं ठरवलं आणि शाळांची संख्या वाढायला लागली, 9पेक्षा जास्त व्हायला लागली. मग मी त्यांना सांगितलं की मी 30% रक्कम देईल, 70% रक्कम काही काही गावांमध्ये जमा होते आणि 9च्या ऐवजी मी 27 शाळा करेल. तर त्यानंतरही शाळांची संख्या वाढत होती. मग मी माझ्या 2-3 मित्रांना अमेरिकेत फोन लावले. माझी एक मैत्रीण आणि 2 मित्रांनी मला पैसे दिले $7,000-8,000. आणि मग आम्ही डिसेंबर 2015मध्ये पहिल्या 45 शाळांमध्ये डिजिटल वर्ग केले. आणि ते केल्यानंतर मला खूप म्हणजे माझं पेपरात नाव वगैरे आलं. आईवडील खूपच खुश झाले, अरे वा पेपरात नाव आलं, आजपर्यंत कधी झालं नव्हतं. आणि खूपच चांगलं. आणि आम्ही एक कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाला शिक्षण विभागाचे सचिव आले आणि मग आम्ही त्या वस्तूंचं वाटप केलं. आणि मी जानेवारी 2016मध्ये न्यूयॉर्कला परत गेलो. तिथे जाण्याआधी काही 1-2 शिक्षकांनी माझा अमेरिकेचाही नंबर घेतला होता, सर आम्हाला काही तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर द्या. आणि तिथे गेल्यानंतर मला खूप सारे फोन यायला लागले, कारण व्हॉट्सॲप कॉलिंग फ्री असतं. आणि ज्यावेळेस शिक्षक फोन करायचे त्यावेळेस इथे दिवस असतो पण अमेरिकेत रात्र असते, म्हणजे रात्री 3 वाजेला पहाटे 4 वाजेला असे फोन यायचे. आणि शिक्षक म्हणायचे सर आम्हालाही शाळा डिजिटल करायची आहे, तुम्ही आम्हालाही मदत करा. आणि मग त्यावेळेस मला वाटलं की आपण ज्या हेतूने भारतात गेलो होतो सुट्टीसाठी, आपल्याला तर 9 शाळा करायच्या होत्या, आपण 45 केल्या आणि खूप मोठं काम आपल्या हातून झालं आहे. तर आपण आता अजूनही लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहे. आणि त्यावेळेस मग मी माझ्या कामाचं एक छोटं प्रेझेंटेशन बनवलं आणि माझे मित्रांचे मित्र असे छोट्या छोट्या कंपन्या, आमच्या काही पोर्टफोलिओ कंपन्या, यांना ती माहिती सांगायला लागलो आणि त्यांच्याकडून निधी जमा केला. आणि त्याच वेळेस आमच्या धुळ्यामध्ये एक NGO कार्यरत होती, देशबंधू मंजुगुप्ता फाउंडेशन. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हटले की हर्षल तुमचा उपक्रम खूप छान झाला आहे, आम्हालाही तुमच्यासोबत सहभागी व्हायचं आहे या उपक्रमामध्ये. पण आमचा एक क्रायटेरिया असेल की तुम्ही 100% शाळा, धुळ्याच्या सर्व 1103 शाळांमध्ये डिजिटल शाळा हा उपक्रम राबवा. आणि मग मी विचार केला की माझं तर फुल टाईम काम इथे न्यूयॉर्कमध्ये, मी तिकडे जाऊन एवढं 100% शाळा वगैरे कसं करायचं. आणि मी एप्रिल महिन्यात धुळ्याला परत आलो. त्यावेळेस आमच्या धुळ्याचे कलेक्टर होते, त्यांच्यासोबतही बैठकी झाल्या. आणि त्यानंतर धुळ्यात ज्या 1103 शाळा होत्या या 87 केंद्रांअंतर्गत येतात, म्हणजे एका केंद्रात अशा 10-12 अशा शाळा होत्या. मग आम्ही केंद्रस्तरीय बैठकी घ्यायला सुरुवात केली. आणि केंद्रस्तरीय बैठकींमध्ये त्या केंद्रात किती शाळा आहे, किती शाळांमध्ये अशी लोकांची आर्थिक परिस्थिती आहे की ते देणगी देऊ शकतील, की कोण लोक देणगी देऊ शकणार नाही, असं आम्ही एक त्याचं कॅटेगरीज बनवल्या. आणि त्याच केंद्रस्तरीय बैठकीमध्ये त्या गावामध्ये आम्ही एक सभा घ्यायचो, त्या अंतर्गत लोकसहभागातून पैसे जमा व्हायचे. त्याला प्रेरणा सभा असं नाव पडलं. मग प्रेरणा सभांचे नियोजन त्या बैठकीत व्हायचं. आणि मग गावोगावी प्रेरणा सभा व्हायला सुरुवात झाल्या. साधारणतः सकाळी 6 वाजेला 7 वाजेला प्रेरणा सभा असायची किंवा संध्याकाळी 6-7 वाजेला, म्हणजे शेतकरी शेतात जाण्याच्या आधी किंवा शेतातून आल्यानंतर. आणि अशा मग एकापाठोपाठ एक माझ्या जवळजवळ 6 महिन्यामध्ये 500च्या आसपास प्रेरणा सभा झाल्या धुळे जिल्ह्यात. आणि त्या प्रेरणा सभांमध्ये आम्ही गावकऱ्यांना आव्हान करायचो की आम्हाला तुमच्या शाळेमध्ये असा डिजिटल वर्ग करायचा आहे, तिथे प्रोजेक्टर लावायचा आहे, TV लावायचा आहे, मी स्वतः इतके पैसे देणार आहेत, देशबंधू मंजुगुप्ता फाउंडेशन इतके पैसे देणार आहेत. आणि प्रेरणा सभांचं जे यश आहे ते खास करून त्या गावातले शिक्षक आणि त्या गावातले गावकरी यांच्यातले संबंध कसे आहे, तिथे खूपच म्हणजे आम्ही त्यांना डिजिटल वर्गाचं प्रेझेंटेशन द्यायचो, माझी पूर्ण स्टोरी सांगायचो की मी कसा कठीण परिस्थितीत शिकलो. आणि असं करता करता आम्हाला खूप चांगलं यश मिळायला लागलं. धुळे जिल्ह्यात लोकसहभागातून जवळजवळ 8 कोटी रुपयाचा निधी उभारला गेला आणि शिक्षक सहभागातून 1,25,00,000चा निधी उभारला गेला. आणि त्यातून ह्या शाळा डिजिटल व्हायला सुरुवात झाली. आता डिजिटल म्हणजे असं नाही की नुसतं ते प्रोजेक्टर किंवा TV आणणं, तो जो गावकऱ्यांचा जो निधी उभारला जायचा तो गावातलेच काही 1-2 गावकरी किंवा शिक्षक मिळून ते निधी जमा करायचे. आणि मग तेच एखादी बोलेरो किंवा अशी मोठी ट्रॅक्स गाडी करून शहरी भागात जायचे, तिथे ते 3-4 इलेक्ट्रॉनिक्सचे दुकानं फिरायचे,
मग ते ठरवायचे की आपल्याला ही वस्तू इथून घ्यायची आहे. आणि मग ते जसं आपण गणपतीचं आगमन होतं गणेशोत्सवामध्ये, तसं ते प्रोजेक्टर किंवा टी व्ही घेऊन शाळेत जायचे आणि पूर्ण तिथे ढोल ताशे बँड लावलेले असायचे, गुलाल वगैरे उधळले जायचा आणि एक गाव त्या शाळेमध्ये यायचं. म्हणजे जो आमचा हेतू होता की गावकऱ्यांनी त्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये इंटरेस्ट घ्यावा. आणि प्रेरणा सभांमध्ये मी सांगायचो की आम्हाला इथे डिजिटल वर्ग करायचा आहे आणि इथे तुम्ही निधी देऊ नका, या डिजिटल वर्गाची मालकी हक्क आम्ही विकणार आहोत. कोणी 5 रुपये द्यायचं, कोणी 50 रुपये द्यायचं, कोणी 500, कोणी 5000, असं करत करत लोकसहभागातून या शाळा डिजिटल झाल्या. आणि खूप या प्रेरणा सभा म्हणजे खूप मला वेगवेगळे अनुभव आले. खास करून आदिवासी भागामध्ये ज्यावेळेस आम्ही ते प्रोजेक्टर घेऊन जायचो किंवा ते दाखवायचो, त्यावेळेस मुलांना खूप आकर्षण असायचं. आणि काही काही ठिकाणी म्हणजे मला आठवतं आमच्या धुळे तालुक्यातच एक खेडेगाव होतं, तिथे प्रेरणा सभा झाली आणि एक छोटा मुलगा होता 3रीतला. तो म्हटला की तुम्ही हे असं टी व्हीवर आम्हाला सर्व दाखवलं आणि आमच्या शाळेतही असा प्रोजेक्टर यावं अशी आमची इच्छा आहे, पण माझे वडील तुम्हाला देणगी देणार नाही, ते दारू पितात, किंवा माझी आई तुम्हाला पैसे देणार नाही कारण ती पण रोजंदारीने काम करते, पण मी स्वतः कापूस वेचणीला गेलो होतो आणि त्याच्याजवळ 100 रुपये त्यांनी वाचवले होते आणि त्याच्यातले 50 रुपये त्यांनी दिले. आणि त्यावेळेस आम्हाला देणगी घेताना खूप पण काय की लोकसहभागामुळेच हा उपक्रम यशस्वी होणार होता. मला एक प्रसंग आठवतो शिरपूर तालुक्यातल्या. आमच्या आदिवासी भागात भिल समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि असंच एका प्रेरणा सभेला मी गेलो होतो. तिथे त्यावेळेस भिल समाजात कसं आहे की लोक दारू पितात, तर माझ्या प्रेरणा सभेमध्ये पूर्ण वास येत होता की एकदम रंगात आली होती प्रेरणा सभा. हे भाषण देत होतो आणि मला अशी अपेक्षा नव्हती. शिक्षकांनी सांगितलं होतं इथे आपल्याला सर काही पैसे भेटणार नाही, 1 रुपयाही भेटणार नाही. पण अचानक एक म्हातारी आजी उभी राहिली आणि तिने फक्त असे ते पिशवी बांधतात ते असे नऊवारी साडीला, त्याच्यातून तिने 5 रुपये काढून दिले. मग 1-2 तरुणांना असं खूप अंगात आलं की आजींनी 5 रुपये दिले. मग त्या 4 तरुणांनी मिळून 2000 रुपये दिले. असं करत करत त्या प्रेरणा सभेत जिथे काही अपेक्षा नव्हती तिथे सुद्धा 14,000 रुपये जमा झाले. आणि ह्या सर्व प्रेरणा सभांच्या माध्यमातून आमच्या धुळ्यामध्ये एकापाठोपाठ एक शाळा डिजिटल व्हायला लागल्या. फेब्रुवारी 2017मध्ये धुळ्यातल्या सर्व शाळांमध्ये डिजिटल वर्ग झाले. त्यावेळेस आमच्यासमोर एक चॅलेंज होतं की 1103 मधून 24 शाळा या उर्दू मीडियम होत्या आणि उर्दू मीडियम शाळांसाठी आमच्याकडे कंटेंट नव्हतं. आणि कंटेंट नव्हतं तर मग नुसतं हार्डवेअर घेऊन तुम्ही करणार काय, त्यांना काय शिकवणार. आणि त्याच्यातली एकही शाळा डिजिटल झाली नव्हती. त्यावेळेस आम्ही पुण्यातल्या एका कंपनीला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही आम्हाला मदत करा कंटेंट बनवायला. आणि त्यासाठी आम्ही आमच्या धुळ्यातले काही शिक्षक तयार केले. पण आमच्या धुळ्यातले शिक्षक, उर्दू शिक्षक ज्या प्रकारची उर्दू बोलतात ती अशी थोडी खानदेशी उर्दू बोलतात. ती काही कोणाला म्हणजे खूप सॉफिस्टिकेटेड नव्हती. मग हैदराबादमधले शिक्षक आणले तर त्यांची उर्दू इतकी छान होती की ती उर्दू आमच्या शिक्षकांना समजली नसती. मग आम्ही शेवटी अमरावतीतले 2 शिक्षक हायर केले आणि त्यांच्याकडून उर्दू कंटेंट बनवले आणि मग त्या 24 उर्दू शाळाही डिजिटल झाल्या. आणि फेब्रुवारी 2017मध्ये धुळ्यातल्या सर्व शाळांमध्ये डिजिटल वर्ग झाले. तर त्यानंतर मला शिक्षण विभागाने म्हणजे महाराष्ट्र राज्याचे शिक्षण विभागाने जवळजवळ 24 जिल्ह्यांमध्ये प्रवास करायला लावला आणि तिथे मी जिल्हास्तरीय तालुकास्तरीय सभा घेतल्या. आता हा उपक्रम खूप चांगल्या प्रकारे महाराष्ट्रात झालेला आहे आणि बहुतेक महाराष्ट्रात हजारो शाळा, जिल्हा परिषद शाळांमध्ये डिजिटल वर्ग झाले आहे. पण एक फायदा काय झाला या डिजिटल वर्गांचा, आमच्या धुळे जिल्ह्यात जर जाल तुम्ही शिरपूर तालुक्यामध्ये 12 शाळा अशा आहे शिरपूर तालुक्यात ज्या झोपडीमध्ये भरतात. कारण त्या पक्षी अभयारण्य क्षेत्रात येतात आणि तिथे कन्स्ट्रक्शन करणं अलाउड नाही आहे. आणि तिथे त्या डिजिटल वर्गांचं इतकं म्हणजे त्यांना इतकं नवेपणा वाटतो की पालकसुद्धा त्या वर्गांमध्ये येऊन बसतात. कारण त्या आदिवासी लोकांनी त्यांच्या आयुष्यात आजपर्यंत कधी टीव्हीच या असे उपकरणं बघितले नव्हते आणि पालकही वर्गांमध्ये येऊन बसतात. त्याचा एक फायदा असा झाला की विद्यार्थ्यांची हजेरी खूप वाढली आणि ज्या गोष्टी म्हणजे कसं असतं, कोणताही आपण ज्यावेळेस शिक्षक शिकवतो त्यावेळेस त्याच्यात पूर्ण शिक्षकाचंच कौशल्य असतं शिकवण्यामध्ये. तो इतिहास असो, भूगोल असो, कोणाला कोणता धडा शिकवायचा असो. पण इथे ते हार्डवेअर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून शिकवलं जातं आणि जे सॉफ्टवेअर किंवा जे कंटेंट मुंबई, पुणे, दिल्लीमधल्या ज्या प्रायव्हेट शाळांमधले मुलं
वापरतात तेच आम्ही धुळे जिल्ह्यातही वापरतो. त्यामुळे जी दरी आहे ती आम्ही बऱ्यापैकी हे करण्याचा प्रयत्न केला. आणि 2000 पासून सन 2000 पासून ते 2016 पर्यंत अवस्था अशी होती की जिल्हा परिषद शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खूप चांगला नाही आहे आणि पटसंख्या ही दरवेळेस कमी कमी होत होती. तर 2017मध्ये आमच्या धुळ्यामध्ये साधारणतः 59,000 विद्यार्थी जीप शाळांमध्ये शिक्षण घेतात आणि 2017मध्ये 769 विद्यार्थी हे इंग्लिश मिडियम शाळा सोडून जीप शाळांमध्ये परत आले. ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी 2017-18मध्ये तो आकडा 1300च्या वर गेला आणि आता तो आकडा म्हणजे जो आकडा कमी कमी होत होता तो आता उलटा वाढायला लागला. तर असे नवनवीन गोष्टी घडतात आहेत. आणि त्यानंतर आता आम्ही नवीन उपक्रम चालू केलेला आहे, सौर शाळा उपक्रम. आम्ही प्रत्येक शाळांना सौर किट देतो आहे, कारण गोष्टी अशा झाल्या की याच्यामुळे त्या शाळांना लाईट बिल खूप जास्त यायला लागले, इलेक्ट्रिसिटी बिल. आणि मग सुरुवातीला सर्वजण खूप फॉर्ममध्ये होते, मग सर्वजण खिशातून लाईट बिल भरत होते. पण नंतर मग ज्या काही काही ठिकाणी इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन कापण्यात आलं. मग आता आम्ही प्रत्येक शाळेला 500 वॅट कॅपॅसिटीचा सौर ऊर्जा संच देतो आहोत. आणि मी ज्यावेळेस अमेरिकेमध्ये होतो साधारणतः 2015, मी 2006मध्ये अमेरिकेत गेलो होतो. त्यावेळेस 2008चं जे इलेक्शन झालं त्यावेळेस मी ओबामांचे भाषणं खूप ऐकले आणि ओबामांचा खूप मोठा फॅन झालो होतो मी. आणि 2014-15मध्ये ओबामांनी एक उपक्रम उचलला होता तिथल्या डिजिटल डिवाईड म्हणून. डिजिटल डिवाईड म्हणजे काय, डिजिटल विषमता. आता त्यांच्याच भाषणामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की अमेरिकेमध्ये डिजिटल विषमता किती आहे, 6%, 7% इतकी कमी डिजिटल विषमता आहे. आपल्याकडे जर ग्रामीण भागात बघायला गेलं तर ती विषमता नाही, खूप मोठी दरी आहे. आणि ही दरी भरण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत शिक्षणाच्या माध्यमातून. कारण अजून 5-6 वर्षानंतर हेच मुलं 8वी 9वी 10वीला गेलेले असतील आणि ते थोडे त्यांच्यात ती डिजिटल साक्षरता वाढली असेल. हा उपक्रम आत्ताच आम्ही मागच्या शनिवारी एक नवीन उपक्रम लॉन्च केला. त्या उपक्रमाअंतर्गत असं आहे की दर शनिवारी सकाळी 8 ते 9 धुळे जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मुलांना अमेरिकेचे शिक्षक शिकवतील. कारण आता सर्व हार्डवेअर त्यांच्याकडे आहे. अमेरिकेचे शिक्षक थ्रू व्हिडिओ कॉन्फरन्सिंग त्यांना शिकवतील. ऑलरेडी दर शुक्रवारी आम्ही इकडचेच जे एज्युकेशनमधले वेगवेगळे एक्सपर्ट असतात किंवा पुण्या मुंबईतले चांगले शिक्षक असतात त्यांना रिक्वेस्ट करतो आहे आणि त्यांचा 1 तास असतो. आता शनिवारी हा 1 तास अमेरिकेच्या शिक्षकांचा सुरू झाला. आणि ओव्हरऑल याच्यामुळे काय झालं की ज्या शाळा होत्या, म्हणजे मी असं सर्व गोष्टींना नाही म्हणणार, पण ग्रामीण भागात तुम्ही जर गेले ना, शाळा या खिचडी वाटप केंद्र बनून राहिल्या काही काही ठिकाणी. म्हणजे तर त्याऐवजी आता त्यांना तिथे चांगलं शिक्षणही भेटायला लागलं आणि हा फरक चांगल्या प्रकारे घडून येतो आहे. मी असं नाही म्हणणार की धुळ्यातल्या 100% शाळा झाल्या म्हणून त्या 100% फुल फ्लेजमध्ये चालू आहे. साधारणतः 70 ते 75% शाळा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आणि याच्यात आम्हाला जी एक नवीन गोष्ट आढळली की जिल्हा परिषद शाळेत शिकवणारा शिक्षक, म्हणजे आज जिल्हा परिषद शाळेत शिक्षक बनणं सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे जर तुम्ही 8वी 9वी 10वीत जर हुशार विद्यार्थी असाल तर मग तुम्ही ती एंट्रन्स एक्झाम क्लिअर कराल आणि मग तुम्ही जिल्हा परिषद शाळेत शिक्षक बनाल. आज जिल्हा परिषद शाळेच्या तरुण शिक्षकांकडे स्वतःचा लॅपटॉप असतो, ते सुद्धा टेक्नोसावी असतं. आमच्या धुळ्यात 2000हून अधिक शिक्षक तंत्रस्नेही शिक्षक झालेले आहेत. त्यांनी स्वतःहून स्वतःला तंत्रस्नेही घोषित केलं आहे आणि त्यांना पण नवीन काहीतरी करायचं असतं. पण असं होऊन जातं की ती सिस्टमच स्वतःला अशी तयार झालेली आहे की ती ब्रेक करणं आणि नवीन काहीतरी करणं त्यांना कठीण होऊन जातं. हा एक करण्याचा उपक्रम आम्ही धुळे जिल्ह्यात केला. त्याला रिस्पॉन्सही खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे आणि असाच रिस्पॉन्स बऱ्याच आदिवासी क्षेत्रांमध्ये आम्हाला दिसतो आहे. म्हणजे आमच्या धुळ्याला लागूनच नंदुरबार आहे. नंतर मी नंदुरबारमध्ये बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो आहे. आज तुम्ही तिथे जाऊन बघाल तर बऱ्याच शाळांमध्ये मुलं खूप चांगल्या प्रकारची इंग्लिश बोलतात आणि खूप चांगल्या प्रकारे भाषणं देतात 26 जानेवारी 15 ऑगस्टला. आणि ह्याच उपक्रमाचा एक दुसरा टप्पा म्हणून आता आम्ही हा उपक्रम इतर जिल्ह्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारे रेप्लिकेट कसा करता येईल म्हणून आमच्या शिक्षकांची एक फळी तयार केली आहे आणि ते शिक्षक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन ह्या गोष्टी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण एक हर्षल सर्व ठिकाणी जाऊ शकत नाही आणि आम्ही तो केला आहे. आणि त्याच्यातलीच एक छोटी गोष्ट आता तुम्हाला सर्वांना मी केव्हाच सांगतो, डिजिटल शाळा किंवा डिजिटल वर्ग, तर ती काय भानगड असते 1 मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. 27 नोव्हेंबर म्हणजे काही महिन्यापूर्वीची गोष्ट की
मार्स म्हणजे मंगळ ग्रहावर यान उतरवण्यात आलं आणि त्यांनी काही सेल्फी काढल्या. ती पहाटेची गोष्ट असेल. मला निरगुडकर सरांचा सकाळी 8 वाजेलाच फोन आला की हर्षल तुला माहीत पडलं का की तिकडे ते उतरलं, आणि आम्ही ते बघितलं आणि त्याच्यानंतर आमच्या धुळे जिल्ह्यातल्या सर्व जीप शाळांमध्ये तो दाखवण्यात आला. म्हणजे तुम्हाला थोडक्यात माहीत पडेल की काय असतं डिजिटल वर्गांमध्ये. मी सांगेल की तो व्हिडिओ तुम्ही प्ले करा. ही जीप शाळा धनूर आहे. Of 44 missions to Mars worldwide accomplished their goals. Project manager Tom Hoffman. To travel to Mars. Kind of makes me want to go on the inside there, Jamie. You should jump in and give it a chance. That's pretty cool. There we go. मध्ये ज्यावेळेस ते तिथे लँड होतं ना तेव्हा थांबले. To the surface of Mars. Here's Jamie. 44 missions to Mars worldwide accomplished their goals. Project manager Tom Hoffman. From Mississippi to Mars. This is the first picture today from NASA's InSight. 7 minutes of nail-biting terror. From New York's Times Square, people around the country cheered the completion of the more than 300 million-mile InSight journey to Mars. How safe is Mars for human activity, and where is it safe, and when is it safe? There we go. Jamie, you get in Pasadena. Appreciate it. Success is sweeter when you consider only 40% of 44 missions to Mars. On the camera lens are dust. तर या आहे आमच्या धुळे जिल्ह्यातल्या जीपशाळा. आता लवकरच या सर्व जीपशाळांना इस्रोचा एक व्हर्च्युअल टूर दिले जाणार आहे. आम्ही इस्रोमधल्या मराठी शास्त्रज्ञांना कॉन्टॅक्ट केला आहे. तर अशा प्रकारे आमच्या शाळा बदलत आहे.